नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला मुगाच्या डाळीची आमटी झटपट बनवून दाखवणार आहे आणि सोप्या पद्धतीमध्ये। त्यासाठी 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि हिला आपण स्वच्छ धुवून घेऊया 1 ते 2 पाण्यानंतर। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। 1 चमचा तेल टाकायचं आणि चांगलं गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्यात छोटा अर्धा चमचा मोहरी, जिरे, 2 चिमूट हिंग पावडर, कढीपत्ता आणि 1 मोठ्या आकाराचा कांदा कापून घेतलेला आहे। जास्त बारीक नाही कापायचा, असा थोडासा मोठा कापायचा। कांदा बघा हलकासा भाजलेला आहे, असा कांदा भाजून घ्यायचा। ह्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि ह्याच्यामध्ये लसूण आलं कुटून घेतलेलं आहे। 1 गड्डी लसूण आहे आणि अर्धा इंच आलं आहे। तुम्हाला जर पाहिजे असलं तर थोडंसं सुकं खोबरं टाकायचं साधारण। मला असं झटपट आमटी सांगितलेली बनवायला, कारण कुकर नाही आहे, तर तुम्ही जरा झटपट आमटी दाखवा मला बनवून। तर मी अशा पद्धतीने दाखवते। हे मिनिटभर परतून घेऊया। परतून घेतलेली आहे बघा, त्याच्याबरोबर कांदा पण चांगला भाजला गेलेला आहे। त्याच्यामध्ये 1 मोठ्या आकाराचं टमाटर बारीक कापून घेतलं। आता हे पण 1 मिनिटभर आपण परतून घेऊया। मिनिटभर बघा हे परतून घेतलेलं, असं सॉफ्ट झालं पाहिजे। गॅस आता मी बारीक केलेला आहे। त्याच्यामध्ये मिरची पावडर तर तिखटाप्रमाणे टाका। मी 2 चमचे टाकलेले एका वाटीसाठी, चवीनुसार मीठ। आता हे मिक्स करून घेऊया। पहिलं मिक्स करून घेतलेलं आहे। गॅस अजून बारीकच आहे। मिरची पावडर टाकताना जरा गॅस बारीकच करायचा। गरम मसाला पावडर बघा एकदम छोटा चमचा असेल तर टाका, नाही टाकली तरी पण चालेल। आता ह्याच्यामध्ये जी आपण डाळ धुतलेली आहे ती टाकून द्यायची। भिजत वगैरे घालायची नाहीये, नुसती धुवायची। डाळ टाकून घेतलेली आहे। आता या मसाल्यामध्ये 1 मिनिटभर आपण ह्याला परतून घेऊया। बारीकच गॅस आहे, गॅस काय अजून मी वाढवलेला नाहीये। 1 मिनिटभर परतून घेतलेली। आता आपण ह्यात पाणी टाकून घेऊया। आता तुम्हाला किती आमटी पाहिजे त्याप्रमाणे ह्यात पाणी टाकायचं, कारण डाळ पण आपली शिजली पाहिजे। तर मी 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे। आपण ह्यात अजून थोडंसं पाणी टाकूया की 4 ते 5 माणसांना पुरायसारखं। जर तुम्हाला कमी पाहिजे असलं कमी टाकलं तरी चालेल। आता मीडियम गॅस करते आणि आपण ही डाळ आता शिजवून देऊया। मूग डाळीची बघा झटपट आमटी झालेली आहे। बारीक गॅसवर ठेवली होती, मस्त अशी झालेली आहे बघा। असे पातळ ही 4 ते 5 माणसांना पुरतीन। डाळ बघा किती छान अशी शिजलेली आहे। अशा पद्धतीत करायची। जरी कुकर नसेल तुमच्याकडे तरी ही सोप्या पद्धतीत आमटी मस्त होती। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।